ओम सुबोध श्री साईनाथ चरित अध्याय 8वा। ओम श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री साईनाथाय नमः। साईनाथ चैतन्य घन भवाब्धीत तरी त्यांचे चरण, त्यांच्या पदी लोटांगण घालू आत्महितासाठी। दासगणूंची असे कीर्ती, ते सुश्राव्य कीर्तन करती। जनांचे थवे ऐकण्या येती, न मिळे जागा कित्येका। हरिदासांची असे प्रथा, पगडी फेटा असावा माथा। किमती धोतर नेसती स्वतः, उपरणे असे अंगावर। शिर्डीस असता त्यांचे कीर्तन, रेशीम काठी धोतर नेसून। प्रथेप्रमाणे पोशाख करून, गेले साई दर्शनाला। प्रथम बाबास वंदन करून, मग जावे कराया कीर्तन। यास्तव मशिदीस जाऊन, केले नमन साईनाथा। माहित होते साईनाथास, गणू चालले कीर्तनास। पाहून त्यांच्या पोशाखास, दासगणूला ते म्हणती, नवरदेव तुम्ही एवढे सजून, कोठे जाणार आहात येथून। अनपेक्षित तो प्रश्न ऐकून, उत्तर देती गणुदास। बाबा करावयाला कीर्तन, निघालो यास्तव येथे येऊन। आपणास करावया वंदन, आलो येथे मशिदीत। बाबा म्हणती ते ऐकून, मग समजण्याचे काय कारण। हरिदासाचे साधेपण, आदर्श सकळ जनांप्रती। जे असती हरीचे दास, साधी राहणी शोभते त्यास। उंची कपड्यांचा हव्यास, कशाला पाहिजे हरिभक्ता। उंची कपडे अलंकार, घालून वाढतो अहंकार। हरिदास तर असती थोर, न लागे थेर असे तया। उतरव कपडे माझ्या समोर, असे साई वदता सत्वर। कपडे होते अंगावर, ते उतरती दासगणू। साईनाथांची आज्ञाप्रमाण, वेदवाक्य त्यांचे वचन। असे मानती भक्तजन, आज्ञेत वागती बाबांच्या। दासगणू तेव्हापासून, केवळ एक धोतर नेसून। उघड्या अंगाने करती कीर्तन, घेऊन चिपळ्या हातात। खरोखर असाच वेश असावा कीर्तनकारास। नारद मुनी मूळ पुरुष, असती कीर्तन प्रथेचे। एक वस्त्र वेष्टित अंग, हरी चिंतनी असती दंग। मुखाने नारायण श्रीरंग, गात फिरती नारद मुनी। नारदाचे उदाहरण, समोर ठेवून करावे कीर्तन। यासाठी ही लीला गहन, केली साई बाबांनी। एकदा ठाणे येथील जन, दासगणूचे करविती कीर्तन। दासगणू करती वर्णन, कीर्तनातून साईंचे। सिव्हिल कोर्टातील उमेदवार, कीर्तनास आला चोळकर। गरिबीचा त्याचा संसार, मदार नोकरीवर त्याची। चोळकर आधीच निर्धन, परीक्षा पास झाल्याविण। कायम नोकरी मिळणे कठीण, याची जाण असे त्याला। कायम पगार मिळाल्याविण, प्रपंच चालवणे असे कठीण। साईबाबांचे गुणगान, ऐकले त्याने कीर्तनात। चोळकर गरीब होता फार, म्हणे मी पास झालो तर। साईनाथास खडीसाखर, वाटेन आनंदाने मी। साई कृपेने तो पास झाला, नवस फेडण्या विलंब झाला। साखरेचा त्याग केला, न खाई गोड पदार्थ तो। चहा सुद्धा तेव्हापासून, खेवू लागला साखरे वाचून। असे लोटता काही दिन, अवसर मिळाला तयाला। मग फेडावयाला नवस, चोळकर गेला शिर्डीस। जाऊन द्वारका माईस, वंदन केले बाबांना। नवसाची वाटली साखर,
जोगांचे पाहुणे चोळकर, जोगही होते बरोबर, ते धवा द्वारका माईत. जोगास वदती श्री गुरुराव, चहात घालून साखर, यास पाज तू पेला भर, चोळकर चकित झाला. म्हणे मी साखर नाही घेत, चहात आणि पदार्थात, ठाण्याचे हे माझे गुपित, कळले कसे बाबांना. साई बाबांना असे ज्ञात, कोठे काय आहे घडत, भक्तजनांचे कराया हित, या परी करती ते लीला. चोळकर हा कोठील कोण, निमित्त दास गणूचे कीर्तन, नवस केला मनापासून, झाले प्रसन्न साईनाथ. एकदा साई मशिदीत, बसले भक्तांसमवेत, एक पाल चुकचुक करीत, होती तेव्हा भिंतीवरी, एक भक्त सहज विचारी, जिज्ञासा त्यांच्या अंतरी, बाबा पाल चुकचुक करी, काय म्हणत असावी ती. त्याला साई बाबा सांगती, आनंद झाला पालीच्या चित्ती, येणार तिच्या भेटी प्रती, बहीण औरंगाबादेहून. भक्तजनांना तेव्हा वाटले, काहीतरी साईनाथ बोलले, विनोदाने असावे दिले उत्तर साई बाबांनी. तेवढे बोलणे गेले संपून, साई गेले कराया स्नान, इतक्यात औरंगाबादेहून घोडे स्वार एक आला, मशिदीत शिरला घ्याया दर्शन, बाबा करीत होते स्नान, घोड्यास चंदी द्यावी म्हणून, तयाने तो बरा काढला, चणे आणाया बाजारातून, तो बरा टाकता झटकून, पाल बाहेर पडली त्यातून, तरतर चढली भिंतीवर. मग त्या दोन्ही पालींनी मज्जा केली स्वच्छंद फिरुनी, आनंदाने गेल्या निघुनी, दोघी पाली बरोबर. औरंगाबाद कितीतरी दूर, तेव्हाच यावा घोडेस्वार, पालही तो बऱ्या बरोबर, यावी विचित्र प्रकार हा. ऐसे घडतसे वेळोवेळा, साईनाथांची न कळे कळा, तोंडातून जो शब्द निघाला, असत्य झाला नाही कधी. विनोदानेही बोलता बोल, तरीही सत्य होती सकळ, कोण करील त्यांचे मोल, अर्थ खोल त्यात असे. कधी अनधिकारी जन, म्हणती द्यावे ब्रह्मज्ञान, म्हणजे काय मागतो आपण, हेही कळेना तयाप्रती. ब्रह्मज्ञान म्हणजे काय, बाजारचा भाजीपाला होय, काम कांचनी मन जाय, त्या काय सोय ज्ञानाची. आपला काय अधिकार, याचाही न करता विचार, ते अत्युच्च पद थोर, लाभ तयाचा इच्छिती. अध्यात्माचा मार्ग कठीण, तीक्ष्ण धारेवर जाणे चालून, पचविणे लोह चणे खाऊन, त्याहूनही हे कठीण असे. जो पूर्ण भोगात बुडाला, त्याला धर्म मार्ग कसला, ढोंग धतुरा वाढविला, न लाभे त्याला आत्मज्ञान. जोवर मन असे विषयात, आत्मज्ञान मिळण्याची बात, न करावी त्याने जन्मात, त्यागात उद्भव ज्ञानाचा. अनेक जन्मे करिता तप, तेव्हा धुतले जाते पाप, वैराग्य येते आपोआप, अधिकार मिळतो ज्ञानाचा. प्राचीन काळी झाले ऋषीमुनी, त्यांनी संसार त्याग करुनी, अनेक वर्षे तप आचरुनी, आत्मज्ञान प्राप्त केले. याच पार्श्वभूमीवर पुढील गोष्टीचा आधार, म्हणून थोडा केला विचार, ब्रह्मज्ञान कसे मिळे. एकदा एक आला गृहस्थ, घरचा अत्यंत श्रीमंत, नोकर चाकर असती बहुत, धनसंपन्न तो असे. शेतीवाडीही होती बहुत, संततीही होती तयाप्रत,
अशा प्रकारे सुखस्थितीत होता गृहस्थ त्या काळी. ऐकून साई बाबांची कीर्ती, म्हणे जावे शिर्डी प्रती. आपणास उणीव नसे कोणती, ब्रह्मज्ञान मागू बाबांना. मग त्याने शिर्डीला येऊन साई बाबांचे घेतले दर्शन. चरणी निजमस्तक ठेवून हात जोडून तो बोले, बाबा आलो पुष्कळ दुरून, मला कशाची नाही वाण. आपण द्यावे ब्रह्मज्ञान, एवढी एक इच्छा असे. बाबा मजला ब्रह्म दाखवा, हीच मनीषा माझी पुरवा. कृतकृत्य मी होईन तेव्हा, इतर मजला काही नको. साई म्हणती न करी चिंता, तुला ब्रह्म दाविन आता. इतर जन मागतात वित्ता, विरळा ज्ञान मागणारा. सद्गुरु निश्चित ज्ञान देती, परी शिष्याची चाचणी घेती. ज्ञान साठविण्याची शक्ती, पाहती शिष्यात असे काय. ती शक्ती नसता अंगात, ज्ञान प्रदान नाही करीत. अधिकार आधी पाहतात, मग देतात ज्ञान शिष्याला. गृहस्थास त्या बसवून, इतर गोष्टीत गुंतवून. जणू आपण विसरलो प्रश्न, असे तयाला भासविले. नंतर एका मुला लागून, आपल्या जवळ बोलावून, म्हणती नंदूकडे जाऊन, उसने आण 5 रुपये. सांग बाबास निकड भारी, क्षणभरासाठी ही उसनवारी. परत करीन उसनवारी, सांग या परी तयाला. शेठजीकडे मुलगा गेला, थोड्या वेळात परत आला. म्हणे शेठ नाही भेटला, त्याच्या घराला कुलूप असे. बाबा वदती मुला लागुनी, घरी असेल बाळावाणी. त्याच्याकडे तरी जाऊनी, 5 रुपये घेऊन ये. तरीही फेरी वाया गेली, वाण्याची भेट नाही झाली. मुलाने तीही सांगितली हकीकत साई बाबांना. आणखी 1-2 ठिकाणी मुलास पाहती पाठवुनी. परतला निराश होऊनी, न भेटे कोणी तयाप्रती. पूर्ण ज्ञानी असती साई, कोण असे घरी कोण नाही. याचे ज्ञान असून सर्वही, खेळते करती मुद्दाम. असूनही गृहस्थाच्या खिशास, रुपये 250. 5 रुपये उधारीस, द्यावयास नाही झाले मन. चाचणी घेऊन यापरी, ठरविले हा अनाधिकारी. 5 रुपये काय भारी, परीन सुटती हातातून. गृहस्थ म्हणे महाराज साई, ब्रह्म दाखवा मजलवलाही. मला परतण्याची घाई, पुष्कळ कामे करणे असे. बाबा म्हणती ते ऐकून, तुला कळले नाही अजून. तुझ्या खिशात पैसे असून, नाही दिले ते मजलागी. संसारात ज्याचे मन, इतके पडले आहे गुंतून. त्यात कसे मिळणार ज्ञान, कामकांचन तुझे सर्वस्व. तुच्छ वाटेल हा संसार, धनमान सत्ता तुच्छ फार. तुच्छ वाटे नश्वर शरीर, त्यालाच अधिकार ज्ञानाचा. धनसंचय स्वप्नातील, जागृतीत काय कामा येईल. जेव्हा उद्बोधन होईल, तेव्हाच कळे हे ज्ञात्यासी. येथील ऐश्वर्याचा योग, मनात असता कामभोग. कसे ब्रह्म मिळावे सांग, अनधिकारी पुरुषाला. मानव देहाचे जे ध्येय, ब्रह्म असे कसे काय. सांगण्याची नाही सोय, अनुभव प्रमाण या ठाई. सर्वस्वाचा करील त्याग, त्यालाच साध्य होईल योग. कळेल त्याला हे सर्व जग, केवळ मृगजळ मात्र असे. जेव्हा विरक्ती येईल, ज्ञानोदय तेव्हा होईल. तेव्हाच खरोखर कळेल, ब्रह्मच भरले सर्वत्र. 5च्या 50 पट, रुपये असती तुझ्या खिशात. नोटांचे भेंडोळे मोजत, 250 ते भरले. गृहस्थ झाला आश्चर्यचकित, किती रुपये माझ्या खिशात.
ते सर्व साई बाबा सज्ञात, केवढे अंतर्ज्ञान यांना. मग तो गृहस्थ नम्र होऊन, साई चरणी मस्तक ठेवून, म्हणे मज द्या आशीर्वचन, बाबा बोलती तया प्रती. लोभ नाहीसा झाल्या विण, होऊ न शके ब्रह्मज्ञान. यास्तव तुझ टाकतो सांगून, ब्रह्मज्ञान न मिळे तुला. तसेच एका गृहस्थाला व्यापारात तोटा आला, मनात फार उद्विग्न झाला, निघाला लोटा घेऊन. संकटात पडतो मानव, तेव्हा त्याला आठवतो देव. मग मनात उद्भवतो भाव, क्षणिक वैराग्य येई कधी. त्याला वाटले सर्व सोडून, आपण एकांतात जाऊन, करावे ईश्वराचे चिंतन. मनात विचार आला असा, वासना नष्ट झाल्या वाचून. वैराग्य येत नाही पूर्ण, सर्व वासना आता जळून. उद्भव होतो ज्ञानाचा, मित्र त्याला सांगती गोष्टी. लांब जायचे कशासाठी, शिर्डीस जाऊन घेई भेटी, समर्थ साईनाथांची. साई बाबा श्रेष्ठ संत, तुझे कल्याण आहे कशात, हे सर्वच ते जाणतात, करतील मार्गदर्शन तुला. तेथे पुष्कळ जन जातात, आपले हित साधतात, तुही जाई त्वरित तेथ, घेई दर्शन बाबांचे. तो गृहस्थ शिर्डीला येऊन, बाबास घाली लोटांगण. साईनाथांचे पाहून ध्यान, सुप्रसन्न तो झाला. वाटे पूर्वी केले पुण्य, म्हणून लादले साई चरण. चित्त शांत झाले पूर्ण, भक्तिभाव उद्भवला. साई बाबांचे एक भक्त, राव बहादूर साठे होत. वाडा बांधला शिर्डीत, साई भक्तांना थांबावया. ते गुरुचरित्र पारायण, सप्ताहात करती पूर्ण. सप्ताह संपता पडले स्वप्न, बाबा देती दृष्टांत. आपल्या आसनावर बसून, गुरुचरित्र हाती घेऊन, साठ्यांना समोर बसवून, निरूपण सुरू करती. पुराणिका परी कथा वाचून, साठ्यांना सांगती समजावून. साठे चित्त स्वस्थ करून, निरूपण ते ऐकती. साठे पडले विचारात, नवल वाटले तयाप्रत. कंठ झाला सद्गदित, रोमांच उभे राहिले. या परी घडला दृष्टांत, मग साठे झाले जागृत. काका साहेब दीक्षिताकृत, सांद्यत वार्ता सांगितली. साठे म्हणती नकळे अर्थ, काय बाबांच्या आहे मनात. साई बाबा असती समर्थ, पुसाव त्यांचा मनोदय. पुनर्पी पाठ सुरू करावा, की हाच पुरा समजावा. या परी काकांनी साई देवा, समय पाहून विचारले. साईनाथांनी केले कथन, आणिक एक परायण. करावे हा ग्रंथ महान, निर्मल मन याने होई. गुरुचरित्राचे पारायण, करता होतसे कल्याण. भवबंधन जाते तुटून, प्रसन्न होतो परमेश्वर. रघुपती करी प्रणिपात, समर्थ श्री साईनाथ. सर्व जनांचे करोत हित, 8वा अध्याय गोड हा.